गई हूँ मैं, थोड़ा देर में मालवन में हूँ मैं। हो गया। गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचं वेलकम आहे मालवण ट्रिपला। आणि या मालवण ट्रिपमध्ये सर्वात आधी ड्रायव्हरला उठवलं जातं। जर मी रेडी असतो, मी उठलो तरच मालवण ट्रिप होणार, आणि मी जर उठलो नसतो की इथे बघा मालवण ट्रिप आपली झाली नसती। तर सकाळ सकाळी जरा धूप लावून घेऊया, पूर्ण घराला धूप दाखवूया आपण। हे बघा असं गरम झालं। ट्रिपसाठी बघा पाण्याचे बॉटल्स इथे रेडी आहेत 6, अजून लागले तर घेऊया। दिलो ए दिलो पिलो। चला गुड मॉर्निंग। 7 वाजायला 15 मिनिटं, 7ला गाडी निघायला पाहिजे लवकर। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बघा सकाळी 6-7चं वातावरण, गावातलं सर्वात बेस्ट वातावरण। बघा किती मस्त वाटतं बघा। हे बघा आमची कालू, कालू बाई, हे कालू बाई येऊ तिकडे ये। आता तुम्ही जर टेम्परेचर विचाराल ना तर थंड आहे एकदम, फॅनची काय एसीची पण गरज नाही आता सध्या सकाळ सकाळी। आणि इकडे आपण धूप दाखवूया तुळशीला। बघा असं घेतल्याने काय होतं की हात पण जळत नाही आणि आतमध्ये पण ते जळ राहत आहे बघा। तुम्हाला पण सकाळ सकाळी दाखवूया। मला जेव्हा पण वेळ असतो ना तेव्हा मी हे सर्व करतो, पण मी आज लवकर पहिला उठलोय म्हणून लेट उठलो असतो तर नाही करता आलं। इथे आमचे बुबू बघा वेटिंगला आहे। ए बुबू गुड मॉर्निंग। आले आमचे बुबू। आता बुबूला आमचे दूध द्यायचं बघा पियाला। हे झालं आपलं खालचं राऊंड। आता सेम आपण जरा आता वरती। ए बुबू तू पण आली ये। बघा सकाळी 7 वाजायला येतातच, 7ला 15 मिनिटं कमी आहेत। किती वातावरण सुंदर आहे बघा इकडे, एकदम जन्नत। आणि तुम्ही विचाराल आपले रूम बुकड आहेत की नाही, तर येस सिल्वर रूम बुकड आहेत। आतमध्ये मॅडम आहेत आतमध्ये। धूप लावायचा हाच फायदा आहे की पूर्ण गावसारखं वाटतं, एकदम मस्त वाटतं आणि प्रसन्न वाटतं। आणि आय गेस बॅड व्हायब्रेशन्स येणार नाही आपल्याकडे। आपले काळू पण आलेले बघा, म्हणजे माझ्यासाठी आले ते वरती। पप्पू बाबाचा आशीर्वाद घ्या, असेच पॉझिटिव्ह माइंडेड राहा माझ्यासारखे। आमरस दाखवा आमचा आमरस। आमचा आमरस एवढा स्टॉकमध्ये राहिला आता डायरेक्ट मे महिन्यात आता, बरोबर ना? काजल टर्न हो, टर्न हो। परी हूँ मैं, गई हूँ मैं, थोड़ा देर में मालवन में हूँ मैं। आमची दिलू बघा काय करते। दिलू पिल्लू काय करते पिल्लू? चिची पाहिजे? ये इकडे, इकडे चिची देतो, ये इकडे। तिला वाटतं फिश आहे तिकडे, इकडे ये। आजची माझी विश आहे की आमची सर्व व्ह्यूअरची सर्व इच्छा पूर्ण होऊ दे। चला सकाळ सकाळी कॉफी आणि इकडे चपाती ऑमलेट रोल। चला इकडे बघा ऑमलेट रोल चालू म्हणजे आमचा ब्रेकफास्ट पण होतो इकडे। दिलू चल, तू नाही खाता मी चपाती? नाही, मी थोडा चहा पिली। वा ड्रेस तर बघ एकदम मस्त, कॉलर वाला शर्ट टाईप आहे ना जरा तो। तुझ्या ते ट्रॅव्हलिंगसाठी ते घेतलंय का पाठी बघते? हे घेतलंय ते लक्षात ठेव घ्यायचं। आणि पट्टा पण घेतलाय कमरेचा। घेतलाय पट्टा? कुठे? हा बघ
हा असं रेडी राहायचं. आणि मी माझी लॅपटॉपची बॅग घेतली बघ. तू बॅग कशाला घेतली? व्हिडिओ आता हे शूटिंग मधलं क्लिप्स भरले तर ट्रान्सफर करायला लागणार ना. हा दिलू चला. इकडे आमची चपाती पण झालेली आहेत बघा. चपाती वरती टाकली एक, त्यानंतर खाली पण टाकणार आहे. ह्याच्यात टाकली बघा. हे डबल रोल आहे म्हणजे कसं 2 चपाती जाईल आणि 2 अंडे जाईल पोटात. येस. आता ह्याला जरा आपण पलटी करूया. अंटी पलटी 2च टाकलेत का ते चपात्या? नाही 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 एकच येते. येस. आणि हे गेली अजून एक चपाती वरती. वा वा. चला गाडी स्टार्ट झालेली आहे आणि लगेज पाठी जेवढं ठेवायचं तेवढं ठेवलेलं आहे. मी पट्टा लावते मग कंबर हालत नाही ना. येस. आणि जायच्या अगोदर आमच्या कालू आणि बुबूची सोय करूया. बुबू ये इकडे, ये इकडे, ये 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 ये. चला बघा ड्रायव्हरचा काम असतो बाकी काय नाही, पण हे फ्रंट आपली जी विंडशील्ड आहे ती चांगली पुसलेली पाहिजे म्हणजे विजन क्लिअर पाहिजे समोरचा. बाकीच्या गाडीचा काही प्रॉब्लेम नाही. चला काजल पण रेडी आहे ना. वा काजलने नवीन टॉप घातलेला आहे. येस. आता वाजले बरोबर 8:20. 8:20 आपली मालवण ट्रिप सुरू झालेली आहे. म्हणजे बाय बाय म्हणजे जे पुढे आपलं थांबणं होणार होतं ना 1 तास ते आपण घरी थांबलो. आपलं खाणं झालं ना. आता ही नॉनस्टॉप गाडी देवगड पर्यंत जाईल. डायरेक्ट आपूस आंबा देवगड घेऊन पुढे जाणार. चला गणपती बाप्पा. सीट बेल्ट लावलाच नाही आणि गणपती बाप्पा मोरया. सीट बेल्ट लावा. बाईने सोडला. चला आपण आता रत्नागिरी मधून बाहेर पडलो. ओके. आता आपण पावस डायरेक्शननी कशेडी डायरेक्शनने आपण मालवणला जाणार आहे. आउट ऑफ 100 किलोमीटर 10 किलोमीटर कंप्लीटेड. पीछे किसी को भूख लगा, खाना खाने का है, चाय पीने का है, इन्फॉर्म कर दो. नहीं हमारे भी कुछ नहीं भूख लगेगा. अभी आप लोग ने क्या खाया सुबह सुबह? हम लोग ने अंडा और चपाती खाया. एग रोल. ये चपाती एग रोल आम्ही सर्वांनी खाल्लं. म्हणजे कसं नाश्त्याला जास्त पुढे मग शोधायला आणि इकडे नसतं काय काय नाश्त्यासाठी. तर आता आम्ही खाल्लं मस्त. अभी आगे भाटे बीच का सनसेट देखो, सॉरी सनराइज देखो. सनराइज मॉर्निंगचा बघा. सर्वात सुंदर रस्ता हा भाटे बीचला जायचा. देखो आप भी देखो. जे जे चांगलं चांगलं आहे ते मी सर्व दाखवणार. मतलब सिनरी व्ह्यू. एक असतं सनसेट बघण्याची वेळ आणि ही असते सनराईज बघण्याची वेळ. पण सनराईज मला वाटतं लेफ्ट साईडला असेल, पण ते प्रकाश आपल्या ह्याच्यावरती पडेल समुद्रावरती आता या ब्रिजवरती. त्यासोबत आमची गाडीत गाणी सुरूच आहेत नॉनस्टॉप. अभी अच्छा गाना लगाओ. यस. ये हमारा भाटे बीच का पुल फ्लाईओवर. वेलकम टू पावस. पावस का वड़ा पाव. वड़ा पाव. वड़ा पाव. वड़ा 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 पाव खाने का किसको पीछे पावस का. हाँ तो बोला था 2.5 तास मी नाही पण कोणाला पाहिजे तर थांबू शकतो ना. वडापाव घ्यायचा आणि गाडीत खायचा आहे. थांबायचा नाही. इकडे माझा झाला. आईचा वडा झाल्यावरती. वेलकम टू पावस. पावस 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 पावस. चला हे पावस एसटी स्टँड आहे. ये देखो ये पावस है. पावस पावस पावस. सगळे ह्याच्यात गुंतले गाण्यात. गाण्यामध्ये. ला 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 ला. गाण्यात तसा आहे ना. तू है वही दिल ने जिसे अपना कहा, तू है जहां मैं हूं वहां. लेफ्ट साइडला आहे आपला पावस एंट्रन्स. आवडत्या पाठचा गाणं सर्वांना. वा वा वा. आणि
निसर्ग बघा, निसर्ग. ये देखो सामने सामने देखो सर, क्या बात है. एक नंबर, काय मस्त वाटतंय बघा. झाडं बिडं बघा, एकदम निसर्गातून गाडी चाललेली आहे. समोरून गाडी नको येते फक्त. असं इथे असं रील्स शूट करायला एकदम चांगलं आहे. मस्त वाटतंय. आता आमचे 35 किलोमीटर झालेत. आम्ही कशेळी ऑलमोस्ट टच करणार आहे आता. या रूटने जातो कशाला, मग आम्हाला सर्व साईडचं बघता येतं ना. रस्ता बघा इकडून सर्व एमटी. येता ना गाना बोला. बोलते तो नहीं है, बस सुनते हैं. मुश्किल हो गया. वेलकम टू महाकाली अडिवरे. तिकडे हमको मिलने जाएंगे. ओ मेरे चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. ये साउथ का सॉन्ग है. इन लोगों का त्रास होगा मैं नाचा तो. ये आजूबाजू बेटे हैं यार. जाऊ दे. आता समोर ना एक ब्रिज चांगला येतोय, तुम्हाला सर्वांना दाखवतो. आम्ही मालवणला फिरायला जातो म्हणजे आम्ही तुम्हाला सुद्धा नेतोच. आम्ही कधी एकटे नाही जात. आणि यावेळी आमच्यासोबत मॅडम सुद्धा आहेत, जे आमच्या सिल्वर रूम मध्ये चेक इन केलं त्यांनी. आता इथे बघा, हे समोर ब्रिज बघा. तुम्हाला दिसणार ना वाटतं काय. आता इकडे काय लिहिलं, राजापूर 31, देवगड 40, कुणकेश्वर 42 किलोमीटर. कुणकेश्वर हे आपलं मालवण मध्ये आलं. कुणकेश्वर पण आपण बघणार आहे, मंदिर आहे. हा, आपण सर्व पॉइंट्स कव्हर करणार आहे. इथे आलो असे आई तर एवढा लांब. रस्ता एकदम सुंदर. तुम्ही कशेळी पावशे रूटने आला तर एकदम मस्त, एकदम छान वाटते. सध्या किलोमीटर्स आमचे 70 किलोमीटर झालेत, पण काहीही वाटलं नाही प्रवास. एकदम पार्टी. तुम्ही सर्व कम्फर्टेबल आहे मॅडम? आप कम्फर्टेबल हो? ओके. मस्त. आम्ही राज पिक्चरचे गाणे बिने ऐकत चाललोय. मैं सामने आप जाया करूं. कसं वाटलं गाडी? इसलिए गाड़ी नजारा है हम लोगों को. वक्त बर्बाद करो, मालवण में जाओ. रस्ता बघा मस्त. बरोबर आहे. सही भूत इंसान से ज्यादा असर है. हा. ऐसा इंसान नहीं भूत देखा तभी वो भूत देखेगा. जो परेशान. आता इथे काय लिहिलंय, देवगड 22 लेफ्ट साइड. रत्नागिरीला पुढे सरळ गेला की परत रत्नागिरीला जाऊ आपण. नाही तर रत्नागिरी लिखा. हम तो आए रत्नागिरी से. देवगड किती किलोमीटर होते काजल? 22. म्हणजे आपण थोड्या वेळानंतर आपण देवगडला पोहोचणार आहे. तुम्हाला आंबे घ्यायचे तर काय? देवगड हाफ झाला आणि त्याच्या पुढे मग मालवण. पण आम्ही तारकर्लीचं पहिलं दर्शन करणार आहे. बघूया तरी तारकर्ली बीच भरपूर ऐकलेलं आहे ना. येस. आई उडाली वाटतं आई. जर तुम्हाला देवगडचे आंबे आता नाही मिळाले तर तुम्ही कैऱ्या घेऊन ठेवा. 2 महिन्यांनी पिकतील. हा, कैऱ्या घेऊन पिकवा तुम्ही. तुम्ही देवगडला नाही येऊ शकत.
आता तुम्हाला देवगडच्या कैऱ्या मिळतील. आणि ते काय होतं कोणतं तरी एक प्रोडक्ट बोलला ना तुम्ही काय देवगडची काय नाही, मालवणी खाजा. मालवणी खाजा पण आपण घेऊया. मालवणला आलोय तर खाजा. येस. आवाज गाडी चालवायला मजा येते, एकदम मस्त वाटतंय. आपण बोलता बोलता 90 किलोमीटर कंप्लीट केले. बघा काय वाटलं का आपल्याला? आपण ऑलमोस्ट देवगडला पोहोचायला आलो. तेरी याद आई तो लेना मेरा भीगा बदन. कुत्रा माई मैं क्या करूं. काय करू तर टाकला हे बघा वा वा रस्ता एकदम मस्त आहे. मस्क्यासारखा रस्ता आहे. मस्का एकदम. चला इकडे लिहिलं आहे देवगड बी 16 किलोमीटर, देवगड फोर्ट 17 आणि विजयदुर्ग फोर्ट 19 किलोमीटर. देवगड चौपाटी पण आहे. देवगड चौपाटी त्यांनी दिली. चला इकडे काय लिहिलंय बघा. आंब्याचं वरती चित्र आहे. लिहिलंय आय लव्ह पडेल. आय लव्ह पडेल म्हणजे आंबा पडेल. आय Yes. लव्ह मँगो पडेल असं. आय लव्ह पडेलला आम्ही पोहोचलेलो आय आहे. लव्ह पडेलाला आंबा. आय लव्ह पडेलला आपण पोहोचलेलो आहे 10:30 वाजता आणि बरोबर इकडे 95 किलोमीटर झालेले आहेत आपले. पडलेले आंबे घेऊ नका, धोके मिळेल. येस आपला प्रवास व्यवस्थित चालू आहे. चला आता आपण समोरून गाय येते. गाय येते. समोरून गाय येते. हा ते गायला जाऊ दे. हम लोग ने गाय बहुत देखा. मी थांबवलेलं की ह्यांना काय पाहिजे काय ज्यूस बीस, तर काय नाही सर्वांचे पोट भरलेली आहे. ते अंडा तृप्त झालेले आहेत आमच्या हातमे. सकाळ सकाळी अंडा रोल खाऊन. कोंबडी होती माहित नाही पण आमलेट खाऊन एकदम आम्ही जाम झालो. हा एका टॅबलेट मध्ये जाम झालो आम्ही. मध्ये आम्ही एकदम जाम. बाबू अरे ठरत तसे आहेत ना ते बघ ना. मी काय करू. रोलर कोस्टर में बैठे चिवरले आमची सासू चिवरली. चिवला बीच जाईपर्यंत चिवडेल. तिकडे जाऊन ओसरतील. बापरे तू हे सगळं दाखवणार आहे व्हिडिओ. नाही रस्ता बघा मस्त एकदम जंगल में मंगल. बाबू मस्त ना मोबाईल ठेवा. रस्ता छोटा है त्याचा. मोबाईल ठेव आपलं. लाइफ में सब प्रॉब्लम भूल जाओ क्योंकि हम लोग अलग प्रॉब्लम क्रिएट करेंगे. मस्त अरे आवाज करो. आवाज कुणाचा. ऍडवर्ट. खाल्लेला बाहेर येईल. चिरकुट. देवाचे पाया पडून घ्या. इकडे रस्त्याला जोरात चाललाय आपला. कोणत्या मंदिर आहे हा. अरे गणपती मंदिर.
सर्वांना इन्फॉर्मेशन देतो. देवगड मध्ये सीएनजी पंप आहे, समृद्धी फ्यूल स्टेशन म्हणून. ओके. जर कोणाला सीएनजी भरायची असेल ना ओके तर इथे आहे. म्हणजे तुम्हाला एक आयडिया देतो, म्हणजे आपण रत्नागिरीवरून निघालो ना ओके तर 108 किलोमीटरवर आहे. ओके, कारण कोणाकोणाला माहिती नसतो ना, यस माहिती देतोय मी. ओके चला तुम्ही सर्वांनी उतरा जरा. हमारे टाकी खाली करा सांगतो. आम्ही टाकी भरतो, तुम्ही टाकी खाली करा. इकडे भरायची, इकडे खाली करायची. चला कोणाकोणाचे कोपरे विपरे दुखले असतील. दर्द हो रहा है कोपरा. कमर आता सर्वांना एकाला कमरेचा पट्टा, आता सर्वांना कमरेचा पट्टा लागणार आहे. आजच्या दिवस फक्त सहन करा. एकदम मस्त आमचा प्रवास चालू. आम्ही देवगडला आहे. देवगड समृद्धी फ्यूल स्टेशन दाखवतो बघा, तिकडे लिहिलंय बघा, सीएनजी समृद्धी फ्यूल स्टेशन. हे आम्ही देवगडला आहे, म्हणजे मालवण ट्रिपला इथेच आहे, नाही तर डायरेक्ट रत्नागिरीला ना, तर मला पुढचं माहित नाही कुठे, ते बघायला लागेल आता. बघा आम्ही सर्व तर आलोच आहे, पण सोबतच आपल्यासोबत जे गेस्ट आहेत ते पण आमच्या सोबत आलेले आहेत. बघा आता एकटे होते म्हणून एक सीट अवेलेबल होती. आणि तुम्ही विचाराल मग भाईला का आणलं, भाई काकांना, तर त्यांच्या कमरेचा थोडा प्रॉब्लेम झालाय, तर त्यांना बसता येणार नाही. आता मला बघा कालू बुबू झाले, दिलू झाली, आता मला भाईला सोनोग्राफीला न्यायचं. त्यांचं पोट म्हणजे पोट पण थोडंसं त्यांचं हेवी होतंय, तर ते पण आम्हाला उद्या परवा चेकअपला न्यायचं आहे. आता मालवण कोकण ट्रिप, कोकणमध्ये तर तुम्हाला आम्ही सर्व दाखवतो, तर मालवणमध्ये पण दाखवूया. आणि येस, आपल्या होमस्टेमधून जायला सोयीस्कर आहे, आपण इथून जाऊ शकतो. आता जशी आम्ही ट्रिप चालू केली, आता बघा 10:56 म्हणजे 11 वाजले समजा इकडे देवगडला. अजून तारकर्ली, आता जर मी इकडे टाकलं तारकर्ली, तर बघूया इकडून किती दाखवते. आता तारकर्ली बीच इकडून 42 किलोमीटर दाखवते, आणि जर डायरेक्शनवर क्लिक केलं तर 1 तास 20 मिनटं दाखवते आपल्याला, 54 किलोमीटर दाखवते आपल्याला. ओके, तर सर्व माहिती देत पण मी तुम्हाला इकडे जाणार आहे. चला, टायर प्रेशर पण एकदम व्यवस्थित बघून घ्यायचं. ट्रॅव्हलिंगला हे इम्पॉर्टंट असतं, टायर प्रेशर असणं गरजेचं आहे भरपूर. थोडा फ्रूट ब्रेक हो जाए, फ्रूट ब्रेक. बघा एवढं आमचं सामान पाठी राहिलं बघा सर्व. चिप्स विप्स ह्याच्यात आहे ना काजल, हे पुढे देऊन ठेवूया काजल बाईला. तूने और रंगीले कैसा जादू किया. चिप्स पण आम्ही आणलेत बघा, काय काय आणलं तुम्हाला दाखवतो. हे हात पुसायला इकडे ठेवलाय. केक आणि वेफर. हे घ्या स्नॅक टाइम. केक वेफर सर्वांना बांटते राहो. केक पण दे सर्वांना पाठी. कोणतं व्हेज आहे का नॉन व्हेज आहे? व्हेज आहे, व्हेज. केक पण आहे सर्वांसाठी, केक आहे, केक. आतापर्यंत जर्नी एकदम चांगली झाली. 11 वाजले ना. आपण किती वाजता निघाले? पिशवी देऊ केला का रे सब लोग? हा सर, हा ह्याच्यातच टाका द्या. पिशवी टाका घ्या. काजल केळ खा, नंतर चिप्स खा. केळ खा काजल. आम्ही मालवणला येऊन काय खातोय तर केळी खातोय. मालवणची तेली. अरे हेल्दी असते आपल्याकडे आयडिया. हे बघा केकचा डब्बा आहे ना, त्याच्यातच तुकडा आहे. आमचं स्नॅक टाइम आहे. थोडासा गाडी अशी थांबली की बरं वाटतं जरा. हवा येते ना, हवा. आता हे पाठी आता हे गाणं लावायचं. तर असं भरून त्यांना द्यायचं. येलो पार्सल. मी पण जरा केल्यावर नको, आधी नको, नंतर खायला नाहीतर बिर्याणी व्हायची आमची काहीतरी पोटातच. चला जाऊया. अभी स्टॉप है हमारा तारकर्ली बीच.